तो हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे। तर कृष्णाने एक सण एक भजन गायन करण्याचे सेशन आमकां सुरवात करूया. कोंकणीतूच एक कीर्तन तुमकां सगळ्यांक कळचें आसती आतां. त्या एक कीर्तन. श्री कृष्ण राक अंकानंद मुकुंदा, जन्म जन्मांतम तो गेल भक्त गोविंदा. श्री कृष्ण राक अंकानंद मुकुंदा, जन्म जन्मांतम तो गेल भक्त गोविंदा. देवकेल पुत्र जलो, यशोधेन वडोन कलो. देवकेल पुत्र जलो, यशोधेन वडोन कलो. मामो कंसा मारु काळु जामितो. देवकेल पुत्र जलो, यशोधेन वडोन कलो. मामो कंसा मारु काळु जामितो. श्री कृष्ण राक अंकानंद मुकुंदा, जन्म जन्मांतम तो गेल भक्त गोविंदा. रामावतारांतु दुखान बुढल्लो, कृष्णावतारांतु सुखान वडल्लो. रामावतारांतु दुखान बुढल्लो, कृष्णावतारांतु सुखान वडल्लो. पंचात्मा परमात्मा देवोऽहं गेलो, भक्ति भजन मोनो तुझे अर्पण करताय. श्री कृष्ण राक अंकानंद मुकुंदा, जन्म जन्मांतम तो गेल भक्त. सर्वनाशु केलोलो, रुक्मिणीले दळान तृप्ती जलोलो. रुक्मिणीले दळान तृप्ती जलोलो. राधेचे मन्ना तो अमृत जानसिलो. श्री कृष्ण राक अंकानंद मुकुंदा, जन्म जन्मांतम तो गेल भक्त गोविंदा. संसारांतसिल्लंकां भक्ति गुण जता, आशपशां पूर्णो आम्ही देवा विसरताय. संकष्टयंच वेळे देवा उदिताय, भक्ति दीवनु शांती दीन कहे जनार्दना. श्री कृष्ण राक अंकानंद मुकुंदा, जन्म जन्मांतम तो गेल भक्त गोविंदा. देवकेल पुत्र जलो, यशोधेन वडोन कलो. मामो कंसा मारु काळु जामिलो. श्री कृष्ण राक अंकानंद मुकुंदा, जन्म जन्मांतम तो गेल भक्त गोविंदा. जन्म जन्मांतम तो गेल भक्त गोविंदा. हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम राम हरे हरे.
जय राधा माधव राधा माधव श्री राधे जय जय प्रभुपाद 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 जय श्रील प्रभुपाद। ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितमेन तस्मै श्रीगुरवे नमः। हरे कृष्णा। पुनः सगळे भक्तांग हार्दिक स्वागत आजचे सेशन अंतु आज थोड़ी चाय भारी सुंदर जानशील विषय था। थोड़ी पिछले सेशन अंत तुम्ही भगवान श्री कृष्णाले जन्म लीला विस्तार पूर्वक ऐकिलास का तेवढा आजचे सेशन अंतु ते कृष्णाले जन्म मगिरी तशीच नंदोत्सव त्याच्यापासून संक्षिप्त जाण मी चर्चा करू का प्रयास करताय तर तुम्हाला सताले अनुग्रह आशीर्वाद तुम्हाला याचन करता तुम्हाला अनुग्रह असला मात्र भक्ताला अनुग्रह ना तरी मुसल्यारी आमका देवापासून चर्चा करू नाल्यारी त्याच्याशी का सौभाग्य मिळणार तर सताले भक्ताला अनुग्रह तीर्थी आणि असू का हरे कृष्णा थँक्यू सो मच तर तू फर्स्ट श्लोक श्रीमद्भागवतम 10.5.1 and 2। ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीशुकोवाच अनन्तस्तु आत्म च उत्पन्ने जाता ह्लादो महामनाः आहूय विप्रान् वेदज्ञान् स्नातः शुचिरलङ्कृतः वाचयित्वा स्वस्य यानम् जातकर्मात्मजस्य वै कार्यं कारयाम् आश विधिवत् पितृदेवार्चनं तथा। तब एक इंटरैक्टिव सेशन बसते हैं तो तुम्ही सत्तानी भाग घेऊन का उत्साहानं हरे कृष्णा। तब लास्ट सेशन आणतो भगवान देवकी आणि का वसुदेवाल ತಂಗ ಕಂಸಾಲ್ತೆ ಕಾರಾಗೃಹಾಂತು ದೇವಾನ್ ಆವಿರ್ಭಾವ ನಲಕಂಗ ಪ್ರಾಕಟ್ಯ जल अंग नंद महाराज किसी यशोदा मैया तंगेल गरकड़े तंग कौन की आविर्भाव गतले प्राकट्य जल कौन की संका इवे कौन यशोदा मैया गरकड़े कौन की जन्म गतले ಯೋಗ ಮಾಯಾ गुरुजी। हाँ योग माया विद्या माता जी थैंक यू। तशी कृष्ण कारागृहांतु शुर्वेक वसुदेवाल हृदयांत एक प्रकाश तेज गतीची प्राकट्य जत ते तेज नाले ते चैतन्य वसुदेवाले हृदयांतुकुनु देवकीले हृदयांतु ट्रान्स्फर जता तशी देवकी हृदयांतुकुनु तंगेल गर्भांतुकुनु कृष्णमगिरी चतुर्बाह रूपजान प्रकटे जता। तर लास्ट सेशन तुम्ही ऐकेनच का तमद्भुतं बालकमम्बुजेक्षणं चतुर्भुजं शङ्खगदातियुधायुतं श्रीवत्सलक्ष्मं गलशोभिकौस्तुभं पीताम्बरं सान्द्रपयोधसौभगं महार्हवैटूर्यकिरीटकुण्तलत्ुषापरिसहस्रकुन्तलम् उद्धामकाञ्चङ्गदकङ्कणादिभिर्विरोचमानं वसुदेव ऐक्षतः। तशी वासुदेव आणि देवकी मैया प्रार्थना करता कृष्णाला की तुम्हाला सांगेले पूर्वजामनसिले सात नाले छे चरडुवांग ऑलरेडी कंसान हत्या केली तवळी देवकी माता प्रार्थना करतदा तू अशी चतुर्बाह रूप जान अंग प्राकटे जली तरी मसलारी कंसु तुका मरताम तशी तू एक सन बालक जान चरडा रूपानी म्हणून तशी कृष्ण सनज एक नॉर्मल डिलिव्हरी जायना आपण कशी की एक चरडू असताले तशीच प्राकट्य जाता मरी कृष्ण संग वसुदेवाक निर्देश देतदा तू ये चरडाक घेऊन ಗೋಕುಲಾಂತು ಏಚ ಸಮಯಾರಿ ತಾತ ವಿದ್ಯಾಮಾತಾಜಿನ ಹಂಗಿನ ಹಂಗ ತೇಚರ್ ಡಾಕ ತಾಂಗೇವ್ನಿಯೋ ಏಚರ್ ಡಾಕ ತು ಹಂಗ ದೀಮ तशी वसुदेव सॉरी हाँ वसुदेव तांका जल्लेल ते
चरडाके गेवनु गोकुलांत ता यशोदा मैयल ते गर्भवत नल थंग जल्लल चरडाक गेवनु थंग कृष्णाक थंग दवरनु तशीची वापास येता तब ऐच्छां तू ये श्लोकांतु श्रील शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजा सांगून देतात आज वर्ड बाय वर्ड मीनिंग हमके चोव्या सिनोनियम श्रील प्रभुपाद की जय श्री शुकोवाच श्री शुकदेव गोस्वामी सेड नंतः महाराजा नंता तू इंडीड आत्मजे हिज सन तलंतु ये आत्मजे मतलब वर्ड बहुत महत्वपूर्ण था उत्पन्ने having been born jata overwhelmed आह्लादः in great jubilation महामनाः who was great minded Ahuya invited Vipran, the Brahmanas, Vedajnan, who were fully conversant in Vedic knowledge. Snataha, taking a full bath. Suchihi, purifying himself. Alankritaha, being dressed very nicely with ornaments and fresh garments. Vachayitva, after causing to be recited. Swasti Ayanam, Vedic mantras by the Brahmanas. Jata Karma, second word antu ye shlokantu important jaanisinta jata karma the festival for the birth of the child atmajasya again atmajasya of his own son why indeed karayam asha caused to be performed vidhivat according to the vedic regulations pitradeva archanam the worship of forefathers and the demigods tata as well as translation Srila Prabhupada ki jai. Shukadeva Goswami said Nanda Maharaja was naturally very magnanimous, and when Lord Sri Krishna appeared as his son, he was overwhelmed by jubilation. Therefore, after bathing and purifying himself and dressing himself properly, he invited Brahmanas who knew how to recite Vedic mantras. After having these qualified Brahmanas recite auspicious Vedic hymns, he arranged to have the Vedic birth ceremony celebrated for his newborn child according to the rules and regulations. And he also arranged for worship of the demigods and forefathers. तब कृष्ण अल्प्राकट्य जल तवत आमच्या आयचे एक श्लोकांत होनो फर्स्ट श्लोकांत होनो आम तीन वर्ड मेन जान संगिलेंत एक आत्मजे मगिरी जात कर्म आत्मजस्य तबली इत्तिदुकोन के सुखदेव गोस्वामी न ये श्लोकांत ए मेन तीन वर्ड यूज केल्या म्हणून आमका आचार्याले तंगल टिप्पणी अल्या तंगल एक्सप्लेनेशन आन करता नमका मनांकुरुक प्रयास करूया तबली कृष्ण वसुदेवाले देवकील थंग कारागृहांतु जन्म घेतलो अंग न गोकुलांतु योगमाया योगमाया थंग ट्रान्सफर जले अलरी वसुदेवान दोगांगे एतबलतांतु ट्रान्सफर केले वास्तवातु आचार्य संगताई कृष्ण एक समयारी वसुदेवाले तशीची देवकीले पुत्रुजावनु कारागृहांतु तशीची अंग नंद महाराजा के यशोदामयीले थंकाई तंकशिरिक्या ट्विन्स एक ചെറുടു യോഗമായ മരുദുശ്ശേരി ചെറുടു മനസ്സംഗിലാരി कृष्णोची तशी नंद महाराजा का दोन्ही ചെറുടു तशी वसुदेवनी का देवकी का एक ചെറുടു तेंतु गुंता आयचे दे श्लोकांतु आत्मज आत्मज म्हणणे का वर्ड इम्पॉर्टंट था ഇത് നമ്മളെ ആത്മജ എന്നെങ്കിലാരി അംഗേലെ നല്ലൊരു മെഗ്ഗേലെ मेगेलात्माचे एक अम्मा अवसूले आता दुखून आमका एक जन्म मिळता न्हय तर ते दुखून ते आत्मजे मरी दुसरी एक वर्ड लेन आसा आत्मजस्य तर तशी थंगाम कमान अंगोरी आता कृष्णाक थंगाई जन्म जलोलसम गोकुलांत मैरांग मेळचे वग्गळेक ये म्हण सांगूचे
जातकर्म संगीत जातकर्म द फेस्टिवल फॉर द बर्थ ऑफ द चाइल्ड तवळ कोणे सांगताय सेवे जातकर्म हंच समयारिकी ते सेरेमनी कोरचे म्हणून कोणे सांगताय सेवे हरे कृष्णा जातकर्म म्हणून सांगून हंच समयारिकी करत षष्ठी दिवस षष्टी दिवस ओके और कोणे सांगताय मैं हरे आणि कोणे कृष्ण प्रभु ದಂಡೋತ್ यस ಪ್ರಣಾಮ माताजी यस माताजी ചെറുടാക്ക പള്ളേങ്കൽച്ചെ मगे नाम दो पल्ल्यांगलचे नाव सर दवरचे हांव निमगे हांव सांगूचे जातकर्म जातकर्म जातक 11th डे प्रभुजी 11th डे करता 11th डे ओके थैंक यू माताजी जातक ഓക്കെ ആചാര്യാൻ സംഗുച്ചിत म्हणजे आचार्यान तांगेले टिप्पणी तू ശരിക്ക് जातकर्म सांगूचे अम्माले एक कनेक्शन आसा नमे ते बोंबिलेन थुगुनु चरडाल बोंबिले एक कोड कनेक्शन आसा ते कोड खंयच्या समयार की कट्ट करचे ശരിക്ക് തക്കത जातकर्म म्हणून सांगूचे तबला आयचे ए श्लोकांत थुगुन आमकां मनाक कोरयात कृष्णाले जनन ऑलरेडी ती यशोदा मैया तंग सग तनी बहुत टायर्ड जावनु तनी चा निद्रावस्थेर तसिलेली तशी येनंत महाराजाली की भयणी असा तर भयणीता ती मची ये वार्ता नालेरी एक शुभ सूजन जावनसिले मंगल वार्ता नंद महाराया की यशोदा मैया की इसी चेरडू जल्लेल स म्हणून असिले शुभ वार्ता नंद महाराजा का ऐकता तशी नंद महाराजू उग्गी उठावन एक ब्राह्म मुहूर्त वेळत जल्लेल स रातीत देवाल जन्म नमे अष्टमींतू तशी नंद महाराजो ये ऐकना पडेनाची तंगेल बहिणी जावनशिले तिका जैते सम्मानम सवदित्तोल ते जायना पडेना वेदांतु चा अग्रगण्य जावनसिल ब्राह्मणाक सग अपोन घेतले तुम्हारी तंका नंत महाराजा के यशोदा माया के जायते वर्ष उपरांत तंके एक संतान सौभाग्य मिलन तेवे चा एक पुत्र पुत्र जन्म तर तांकां मिळ्ळ्या ते ऐकेल संतोषान करताना ब्राह्मणाका दिमच आपोवन घेतलो हे मात्र नाही तोची स्नान इत्यादि सगळं करून चा शुभ्र वस्त्रांनी सगळं धारण करून चा प्रसन्न वदन जामत येता तशी हे ब्राह्मण सगळे येवन स्वस्ति वाचन तशी शिले वेद मंत्रोच्चारण सगळं करून तशी हे अंबळिकल कोड नाल्यारी ते एक कनेक्शन आसा बोंबलेंत हुनेंचे कनेक्शन ते कट्ट करचे तकदा जात कर्म म्हूण सांगूचे इत्याय जात कर्म वर्ड हांग मेन्शन केल्या म्हूण सांगल्यारी शरिके कृष्णू अंगाय जन्म घेतलेलो आसा तशी जी देवकी वसुदेव तंगेल घर कडेन नाल्यारी कारागृहांतूय जन्म घेतलेलो आसा तब कशी की थंग चतुर्बाह रूप जावंत वासुदेव कृष्ण जन्म घेता പക്ഷേ യശോദാമയ്യാലെ വാത്സല്യ നല്ലത്തെ വാത്സല്യ ഭക്തിന്തു ഏറ്റവും ശ്രേഷ്ഠ ജാംസിന് സ്ഥാനത്ത് യശോദാമയ്യ तिथाय तबते यशोदामय्यालते वात्सल्य तेंदुकुन कशिके एक साधारण एक शिशु जन्म घेता मनुष्य जीविता येता तशी जी यशोदामय्याले एक चेरडू जावन कृष्ण थंगा आविर्भाव घेतास तवळे आमकां एक डाऊट येता तवळे वासुदेवाक जाल्लेल कृष्णूय यशोदामायेक जाल्लेल कृष्णूय कशिकी मागीर एक दोग जाण आमकां न्हय तवळे आचार्य सांगताय ते म्हळ्यार विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर तांगेले टिप्पणींतू जीव गोस्वामी सांगत आस कृष्णाक वसुदेवान थंग थुकून तांगेल कारागृहांतू कृष्णाल निर्देशानुसरणान ये गोकुलांतू घेवन येना पडेन ये वासुदेव जावनशिल कृष्ण इति करतल म्हंगल्यारी
यशोदामय्यल कृष्ण तंतु मर्ज जातले तशी थंग एक कृष्ण मगिरी ते योग माया के घेवन वपास ये वसुदेव वपास बता मगिरी थंगन वचन आपडेंत कंसु अशी थंग एक चरडा जन जल्लेन समंगन ऐकून ते चरडा सग दिमशी मारो प्रयास करता ते तुम्ही लास्ट सेशनात ताजे डिटेल ऐकले नासका तर ते ఎందుకుంటా ये आत्मज म्हण सांगल्यारी यशोदामय्यालेच तांगेल शरीरांत कुनूची ते दृष्टांत दिमचे बेगे का आत्मज म्हणून एक वर्ड ऐले नस मागिरी जातकर्म म्हण सांगूचे तर ते एक कनेक्शन कट्ट कोरका ते केटल्यार मात्र ते समयार्थ जातकर्म करचे तर ते जातकर्म केल्लेला मला इंकित करचे बेगे जाणता शुकदेव गोस्वामी ते जातकर्म वर्ड यूज करता तला काही वगळे एक डाऊट आहे आता तवले वसुदेवा पे देवकी थंकाय एक चेरडू जले नसतात नमे थंग जातक कर्म काय केले नामू तला संगीत मेन्शन करेन ते म्हणारी यशोदामयल वात्सल्य भाव उतलेच उच्च स्थायी कुनु कृष्ण कशी एक साधारण एक मनुष्य जन्म घेता तशी जन्म घेता पक्ष वासुदेवाल नाल देवकील पुत्रु आमका सटांगे कळचद थंगा देव प्रकट जातात चतुर्बाहु विष्णु रूपान प्रकट जावन देवकी माताल निर्देशानुसारान एक सानाची चरडाल रूप धारण घेतात तशी एचर डुई तशी यशोदामायल चरडुई जावन मर्ज जावन एक कृष्ण जाता तर तेंच कोणता आम्ही दशमस्कंदांतू कृष्णाल बाल्य लीला चोयना पडेन एक लीलांतू कृष्ण एक असुराक वध करचे वेळेरी ते यशोदामायल कृष्ण वास्तवाक ध्वंसन करची लीला सगळं शरिक्या वासुदेव आणि देवकील जो कृष्ण जावनेंचो तो कृष्ण तर करता कशी की अक्रूर ये मल्लयुद्धांतु वपास अंक ಏನ್ ಕರ್ತಸ ಕಂಸಾಲ್ ನಿರ್ದೇಶಾನುಸಾರ तशी वापास वचन पडेन मधुरेंतुगुनु सॉरी गोकुलांतुगुनु मधुरेंतु वच्चे बळेरी अक्रूराक ते यमुना नदींतु स्नान करचे संध्यावंदन इत्यादी करचे बळेरी दोन्ही दर्शन तक दिक्तस एक तन्नी स्नान करचे यमुना नदींतु अक्रूराक चतुर्बाहु जावनेशिले दर्शन मिळतस तनी वापास तन्यंचे ते घोड्या भांड्यस तंतु चोयना पडेन थंगायस कृष्ण तंतु तन्नी स्नान करचु कोरो बेगे जावनु यमुना नदींतु गेलेले थंगाई चतुर्बाहु जावनेशिले विष्णू अस तवला आचार्य सांगता येते म्हणून सांगल्यारी गोकुलांतुन ते मधुरा बच्चे वेळेरी वसुदेव अनिक देवकीलो तो कृष्णुत थंगतुगुन बाकीसिली लीलेक मुकारी वता तेंतुकुंत कृष्ण वृंदावनम छोणु एक सोणु हंचे एक भाईर वच्चना म्हणून एक कन्सेप्ट सगळे रीरी ते यशोदामयले नंत महाराजाले वात्सल्य निधी झावनेशिल कृष्ण वृंदावनांतूच अस बाकीशिल्ली लीला डोमिनेट करता शरिक्या वासुदेव आणि देवकील जो कृष्ण जावनेशिलो ऐश्वर्यपूर्ण जावनेशिलो कृष्ण तर तवळ हे दोन्ही वर्ड नमक मनांक आता श्रीके यशोदामया की कृष्ण जन्म घेतस देवकी अंड वसुदेव तंकाई कृष्ण जन्म घेतस चरडू जावन मगिरी दोन्ही जावन मर्ज कोणत एक कृष्ण जाता इत्ती कोणकी एक कृष्ण अवतार घेता कोणी सांगताय हे भागवतांत त्याच्यापासून डिटेल वर्णन असं इत्ती कोणके खंच्या कारणार की देव जन्म घेता एनी रीजन बिहाइंड कोणी सांगताय परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां दुष्कृतां थैंक यू माताजी हरे कृष्णा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां अनेक धर्म संस्थापनार्थाय संभवामि धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे ओके थैंक यू माताजी
कुंती महाराणी एक तंगेल स्तुति इंतु 1.8.32 श्लोकांत वर्णन करतस केचित् आहुर अजम जातम पुण्यश्लोकस्य कीर्तये यथोस्यान्ववाये मलयस्येव चंदनम. तशीच आमकां एक वगळ एक रेफरन्स लेगीन मिळता सर श्रीमद्भागवतम 10.33.36 अनुग्रहाय भक्तानां मानुषं देहमास्तितः भजते तादृशी क्रीडाय श्रुत्वा तत्परे भवेत्. वास्तवाक कृष्णु नालेरी देव इत्यादी जन्म घेता म्हणून सांगल्यारी अनुग्रहाय भक्तानां देवालते शुद्ध भक्तांक तांका अनुग्रह करचे बेगी. तशीच यदुवंशालते कीर्ती एद्दिलेगेन ताका वाड्डोन गेमचे बेगेजान यदोस्यान्ववाय मलयस्येव चंदनम. कशी की मलया पर्वतांतु चंदन ഏറ്റവും ഫേമസ് श्रेष्ठ जावनसिले तशीच श्रेष्ठ जावनसिले जावन कृष्णु यदु कुलांत अवतार घेता. ते यदु कुलाले तंगेलते कीर्ती वर्धना खातीर भक्तांक अनुग्रह करचे बेगे जावन तेंता मेन रिसन भक्तांक अनुग्रह नाल्यार ते भक्तांय जावन तंगेलते लीला आस्वादन करचे बेगे जावन कृष्ण मेन जावन अवतार घेता. एच श्लोकांतू एक कृष्ण कथा आम्ही ऐकिलारी नाल्यार ताजे प्राधान्य लेगीन सांगता येसी. 4 प्रकार आसिले पाप कर्म प्राराब्ध कर्म अप्राराब्ध कर्म बीज कर्म कूट कर्म हे सगळेची आमगेल वासना इथे जावो अंधकरणासील वासना खंयचे कृष्ण कथा आम्ही उत्तील सबार श्रवण करताय की ते श्रवण मात्रेण श्रुत्वा गुणानुभुवन सुंदर शृण्वतांते रुक्मिणी देवी सांगत असत. तमगेल ते श्रवण कृष्ण कथा जामनेशीन ते रसायन आम्ही उत्तून की पित्ताय आमकां कशी की पिमच्या अवस्थाने दोन्ही कर्ण नाल्यार दोन्ही कान दिलेले आसा ते दोन्ही कानान आम्ही उत्तुल सबार ते कृष्ण रसायन जामनेशील कथा पिमच्याक प्रयास करताय तरी म्हटल्यार खंयचेय आमगेल प्राराब्ध कर्म अप्राराब्ध कर्म तशीच बीज कर्म कूड कर्म सगळेंची नष्ट जावन वता. तर ते ఎందుకంట कृष्ण रसायन पिभा उत्तिल समय आमकां मेळटाय तरी म्हटल्यार ते कृष्ण रसायन कथा पिमच्याक प्रयास कोरका म्हण सांगचे. तर इथे एमच्यासीन जावो सर्व मंगळ आमगेल जिवितांतू प्राप्त जाता म्हण. तर तुतीन सबारी श्रेष्ठ आसलेली कृष्ण कथा. तळी नंतर महाराज तशी ऐकता तांकां पुत्राल जन्म जाले तशी तेच समयार ती करता म्हळ्यार श्रीमद भागवतांतू 10.5 चॅप्टरांतू डिटेल ज्यान वर्णन आसा. सट्टांगे आपोवन घेता कोण कोण की श्रेष्ठ जावन आशिल्ले ब्राह्मण तशीच सट्टांगे आपोवन घेवन तांकां सट्टांगे धान इत्यादी सगळं गाय तांकां दान करून दिता. सभाव गाय मात्र न्हय गायका सगळं गोल्डन ऑर्नमेंट्स डेकोरेट सगळं करून पुष्टी जावन आशिल गायक धान करून दिता. मागीर कोण कोण तांगेले घरकडे येयलेले आसा सगळ्यांगे भारी चंतेन करता तांकां जावन काजेले दूध धान्य इत्यादी सर्व दान जावन दिता. भगवद्गीतांतूय सांगत आसा कृष्ण 18.5 श्लोकांतू आमगेल जिवितांतू 3 कार्य आम्ही खंयचेय वेळेर ताका घट्टी जावन आमकां दवरका. तातूंत एक तपस्स मागीर दान यज्ञ हे 3 कार्य आम्ही सगळे वेळेर कोरका गेलेले नियमानुसृतान जावन कोरका गेलेले कर्तव्य आसा. तातूंत एक दान सेकंड यज्ञ थर्ड ऑस्टरिटी नाल्यार तपस्या. दान दान
केल्यार आमकां इतकी तांतूं दुखून मेळचे एक गूण नाल्यार दान केल्यार आशिल्ले एक लाभ इतकी बेनिफिट इतकी कोणी सांगता हे सगळे दान करल्यार इतकी बेनिफिट गंगानंद महाराजांनी जायते गायक दान दिले ऑर्नामेंट्स धान्य दूध सगळं दान दिल्यार आशिल्लें प्रयोजन इतकी ब्लेसिंग्स मेळट महार हांगेल पुरा इथे माताजी विजया माताजी हांगेल ब्लेसिंग्स मेळटात दान घेतिल्याने ब्लेस करताच आमकां ब्लेसिंग्स मिळता ओके थँक्यू माताजी कोणे सांगता हे सगळे दान केल्यार इतकी प्रयोजन एक प्युरिफिकेटरी प्रोसेस दान दिवचे ശരിക്കും दान दिल्यार आमगेले हृदया आशिल्ले आमकां एक सिंपल एग्जांपल दिता तरी म्हटल्यार कोणाकय आमकां एक 1000 रुपीज दान दिवंका म्हणल्यार एक इच्छा आमगेले मन्ना आसा आमी 1000 रुपीज दिवचे बेगे जावन आमगेले वॅलेट ओपन करना पडेन 1000 येता सवय भारी कष्ट आसा रायट तातूं 100 नाल्यार 100 नोट आसा म्हटल्यार ते 100 आमी काडटली मागीर दुसरे कोळे आलोच करतली 100 दिवंक हांवें मागीर ते 50 जातले एक्चुअली दान दिना पडेन 10 रुपीज दितली रायट तावळे तो 1000 रुपीज दान दिवंका तरी म्हटल्यार आमकां इच्छा दिमास 1000 दिवंका म्हूण बट तें वॅलेट ओपन करना पडेन 100 जालें ते मागीर 100 दिवंक हांवें म्हणल्यार एक डावट मागीर लास्ट दिवचे वेळार 10 रुपीज तावळे ते 10 रुपीज लायरी आमी दान दिता तरी म्हटल्यार तुतलेच आमगेले ते दिवंका म्हणल्यार एक इच्छा थंगा जागृत जाली न्हू सना एक प्युरिफिकेटरी प्रोसेस तेदुकून तो दान एस्पेशली ब्राह्मणाक दान दिवंका म्हणल्यार दान गेम काही आसा यचन याचन पठन पाठन दान प्रतिग्राह दान दिवचे सट्टांक हंच वर्णांत तरी म्हटल्यार एस्पेशली ब्राह्मणान एक प्रथम कर्तव्यता दान दान घेवयात तशी दान दिवचे दान घेवंका की ना म्हणल्यार तगेल इच्छा अनुसार പക്ഷേ दान दिवचे मस्ट तावळे ते दान दिवचे आशिल्ले दिल्यार आशिल्ले प्रयोजन इतलें म्हळ्यार आमगेले हृदया आशिल्ले नाल्यार कल्मश सगळं दूर जमचे प्युरिफिकेटरी प्रोसेस तशी नंत महाराजावय तांकां भारी संतोषान जायते वर्ष उपरांत तांकां एक पुत्र जन्म तेवे कोण की साक्षाल लोकानाथ जावन आशिल्ले कृष्णूची उत्तील तपस्या केलेली आसतली रायट कोणे सांगता येते तवळी यशोदा माता आनी नंत महाराजान तांगेले पिछले पूर्व जन्मांत कोण केसिल तांणी धराद्रोण धराद्रोण धरा थँक्यू माताजी या थँक्यू तर कृष्णा बुकांतू श्रील प्रभुपाद एक सुंदर जावन एक वर्णन दित आसा इत्ती दुखून की यशोदा माक उतले सौभाग्य मेळ्ळें कृष्णू वास्तवाक देवकी मा आनीक वसुदेवाल तांगेले पुत्र जावन जन्म घेतला न्हय പക്ഷേ जन्म घेतले तुरंत कृष्ण थंग तुगून यशोदामयेले नाल्यारी नंदगोपाल तांगेले घर कड़ता 11-11 वर्षपर्यंत वड्डून बाल्य लीला सगळं आस्वादन करचेशीन भाग्य यशोदा माताक आनीक नंत महाराजाक मेळ्ळें तावळांतू कृष्णा बुकांतू श्रील प्रभुपाद सुंदर जावन ताजे एक एक्सप्लेनेशन दित आसा इत्ती दिकून म्हूण कोणे सांगता हे सगळे ओके देवकी माता और नंत महाराज तंगेल 3 प्रीवियस जन्म वर्णन करता सर ते कोण कोण म्हणून सांगता हे सगळे कोणी कृष्णिगर्भ सुजप्पा फर्स्ट कृष्णिगर्भ कृष्णी सुतप्पा ओके कृष्णिगर्भ अदिति जावनु ओके थँक्यू माताजी सेकंड अदिति कश्यप
वो अतिथी कश्यप कश्यप ओके आणि कश्यप आणि अदिती. कश्यप म्हणे ತಂಗೆಲ್ ಪುತ್ರು ನಾವ್ ಇತ್ತಿಗೆ ಕೊನೆ ಸಂತಾಯ उपेंद्र. ಉಪೇಂದ್ರ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮಾತಾಜಿ ವಂಡರ್ಫುಲ್ ಓಕೆ हरे कृष्ण. ಮೈರಿ ಥರ್ಡ್ ಅಂತದ ದೇವಕಿ ಅಂಡ್ ವಸುದೇವ್ ತಂಗೆಲ್ ಜಾಣಿಸಿಲ ವಾಸುದೇವ ಕೃಷ್ಣ तवळ कृष्णा बुका अंतु श्रीला प्रभुपाद तंगल तात्पर्य अंतु ताजे एक एक्सप्लेनेशन दित तस इत महिल्यारी द्रोण आणि धरा त्यांनी तपस्या करतस तपस्या करना पडेन ब्रह्मा प्राकटे जतोल इत मला त्यांनी प्रजापतीत तशी ब्रह्मा तंगेल संगत ब्रह्मा संगत अस त्यांचे लगी तुम्ही प्रजा उल्पत्ती प्रोजनी कोरकाम तवळी तुरंत आर्ग्युमेंट्सनी काही कर नाही आर्ग्युमेंट्सनी काही कोरनतिल्ले धरा आणि द्रोण ब्रह्मा आले की साष्टांग नमस्कार कोण सांगत आहे तू गेले इतकी निर्देश ते आम्ही शिरसा वहिच्य करताय तुम्ही आमका तगजा आमका आशिला अनुग्रह सगळं करीम तर ब्रह्म थांगा संतोषान प्रीतीन करताना तांका आशीर्वाद दितस तुमका अशी द्वापर युगांत तुम्ही यशोदा आणि नंत महाराज जावन जन्म घेना पडेन कृष्णूची तुमगेलो पुत्र जावन तुमका मेळतलोय तुमका बाल्यकाल लीला सगळं आस्वादन करूशीन सौभाग्य तुमका मेळता म्हणून ब्रह्माजी तांका अनुग्रह करतस ते एक रिसंत ಇದು म्हळ्यार भक्तान शुद्ध भक्तान तुमचे ब्लेसिंग्स देव सगळे हांचे समयारी ताका पालन करूक भगवान कृष्ण तयार जाता ते एक एक्सप्लेनेशन लेकिन मिळतस मागीर नंदोत्सव जात कर्मांनी सगळं कोरनु उत्तिलकी गोपी सगटे तंगेल परिवार समेत थंग आगमन जाता तानी सगटे भारी संतोषान यशोदा मैया के तशीच नंत महाराजा के सगळे ब्लेसिंग्स दिताय यचरडू भारी चा आयुष्मान जावन भारी ए व्रजकुल नाल्यारी आमगेल कम्युनिटी चे रायुजान वड्डो सगळं म्हणून जायते ब्लेसिंग्स सगळं दिताय तानी सगळे मिळ तो श्रीमद भागवतांत सुंदर जान वर्णन सर एक घर तानी सगळं छान जान डेकोरेट करून शयनान सगळं एकूण सित्तोडो सगळं घालून छान बारी आंब्या पान सगळं डेकोरेशन सगळं करून फूल माला इत्यादी सगळे मिळून भारी संतोषान तानी नंदोत्सव आम्ही इस्कोनांत मेन जान एक आचरण करचत नंदोत्सव सेम डे था प्रभुपादाले आविर्भाव दिवस तर दोन्ही एक दिसाच आम्ही आचरण करचस भारी संतोषान तशी ते गोकुलासील सगळे मिळ भारी संतोषान त्यांनी ये कृष्णाले जनन अत्याह्लादान आचरण करून सगळे स्वीट्स सगळं भारी चंदेन देवान कीर्तन सग करून प्रसाद वितरण सब सगळं जावन तेच समयारी नंत महाराजाक टॅक्स पे करचे बेजान म्हळ्यार कंसाले अंडर हाडतात आनी सगळे असे टॅक्स पे करचे बेगे जावन नंत महाराजू तंगेले तेदे गोपगण सगळं जावन कंसाले मधुरेंत राजधानीत वतस तशी राजधानी वचून टॅक्स सगळं पे करून ये वसुदेव तांकां वार्ता मेळटलीशी नंत महाराज येयलो सम तशी त्यांनी तुंगे जन मिलन सगळं तशी कृष्णाल जननापासून सगळं नंत महाराजू वासुदेवाल सांगून घेता वासुदेवाल सगळं हे भारी शुभ वार्तांनी सगळं ऐकून येना आपणे ना वासुदेव सांगतलो इथं म्हळ्यार तुका आतां एक पुत्र जन्म जाल्ले मात्र तवळ तूं आतां तांकां सगळे प्रोटेक्शन नाल्यारी सगळे दिमका जाल्यार तुका उत्तरवादितच तवळे हांगाचे तुगेन कार्य सगळं जाल्लें तरी मसल्यारी टॅक्स पेमेंट सगळं करून जाल्लें तरी मसल्यारी उतुलकी जल तुरंत तुम्ही वापास वचाई तेचर डाग आमकां जेने संरक्षण सगळं दिमका म्हणून सांगून तवळी वासुदेव नंत महाराज इथं म्हळ्यार वासुदेवान सांगीन ते एक निर्देश शेरी म्हणून सांगून तेच दिसा वापास तांणी येताय तेंच्या आमी येना मागीर पूतना मोक्ष ते सगळं नेक्स्ट सेशनांत दिक्यात तवळ आयचे एका सेशनांत
आयचे परपोट आदो बगळेक इंपॉर्टंट जामसिनिक ಏನ್ ಲೆಗಿನಸ तवळी नंत महाराज उतलेंची दान धर्मादि सग दित्तस ये सग कृष्णुई चोयतस राइट तवळ अमरेंद्र प्रभु तंगेले एक लेक्चर संगतस तवळे कृष्णुई सग दिक्कुनु कृष्णु चिंतन करतद ये वसु नंत महारायान उतने सग दान सग दिल्ले आम तवळी ये मनुष्याक नालरी पतीत जामनिशिले मनुष्याक इत्ति दान दिंचे म्हण तशी तेची कृष्णान जन्म घेतले तेची दिवस नाल्यारी नेक्स्ट डे नंदोत्सवा डे एकदा कृष्णान आमक दान दिल्लेलेक वरदानत श्रील प्रभुपाद दान रूपेण तो श्रील प्रभुपाद आमगेल जीवनायेनु आमका ये कृष्णालपासून नाल्यारी कृष्णाल भक्ती कशी की करचे उतने डिटेल जावन श्रीमद भागवतम चैतन्य महाप्रभु संगत न्हय आमगेले एक प्रमाण म्हणून सांगुचे हे श्रीमद भागवतम तर श्रीमद भागवतम त आमका कृष्णाल ती दिव्य जावनी लीला दशमस्कंदांतु उतले छान डिटेल जावन श्रील प्रभुपादान इतने मधुर जावन दिलेलं सर इतने ची न्ही कृष्णा बुक म्हणून सुप्रीम पर्सनालिटी ऑफ गॉड हेड ते कृष्णा बुकांतुय सुंदर जावनी सिलते 90 चैप्टर्स लीला संक्षिप्त जान डिटेल जावनी श्रील प्रभुपाद दितस तर कृष्णान दिलेले एक दानत रिटर्न आमका नाल्यारी नंत महारायाक श्रील प्रभुपादाले रूपेन करताना तर श्रील प्रभुपादाल कृपेन करताना आमका कृष्ण जनन नाल्यारी नंदोत्सव ताजे महत्व मनाक करूक ते इस्कोणाल्यारीच्या भारी वैभवान आचरण करचे आसा तवळी दान धर्म इम्पॉर्टंट तशीच ये षोडश संस्कार म्हणून सांगून आसा राइट ते षोडश संस्कार इथे म्हळ्यार हे सगळं प्युरिफिकेटरी प्रोसेस सगळे डायरेक्ट देवाल शुद्ध भक्ती कोरका म्हणून ना പക്ഷേ आमकां मनुष्य जन्म घेवन तेंदुकून ते वेदानुसृत जावन आमी हे षोडश संस्कार करता तरी म्हटल्यार क्रमशः आमगेले ते प्युरिफिकेटरी प्रोसेस चलता आसतना ते सुकृतीन करताना आमकां नेक्स्ट बर्थ नाल्यार खंयचे एका बर्थांत ते कृष्ण भक्ती करूसीन एक सौभाग्य मेळटा तर आमकां सटांगे एक मनी प्रार्थना करूया लोका समस्ता सुखिनो भवन्तु सटांगे हे मेळचे बेगीन भाग्य जावो हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे श्री कृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव की जय।